शहापूर तालुक्यातील वाशीत जवळील वेहलोली फाटाजवळ मुंबई पुणे नाशिक महामार्गालगत जंगलाला भीषण आग लागली आहे। या आगीत शेकडो हेक्टर वनसंपत्ती जळून खाक झाली आहे। उष्णतेचा पारा 40च्या वर गेल्यामुळे या ठिकाणी आग लागली असावी असा तर्क जाणकारांमधून लावण्यात येतोय। तसंच वन्यजीवही होरपळून गेले असल्याचं बोललं जातंय। सध्या वारा सुटल्यामुळे आग अधिकच पसरत चालली आहे। आगीचं कारण मात्र अद्याप समजलेलं नाही। हे दृश्य आपण पाहतोय। आगीत वनसंपत्तीचं मोठं नुकसान झालंय। वन्यजीव होरपळल्याची सुद्धा माहिती मिळते। शहापूरमधील जंगलात ही भीषण आग लागलेली आहे। तर आपण पाहतोय उष्णतेचा पारा 40च्या वर गेल्यामुळे या ठिकाणी आग लागली असावी असा तर्क जाणकारांतून लावण्यात येतोय। तसंच वन्यजीव सुद्धा होरपळून गेले असल्याचं बोललं जाते। सध्या वारा सुटल्यामुळे आग अधिकच पसरते। तर आगीचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही।